हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये। तर या व्हिडिओमध्ये आपण सेशन 28 सोडवणार आहोत। तर बघा, सगळ्यात पहिले आपल्याला लॅब आवरवर यायचं आहे, त्यानंतर इथे टायपिंगची परीक्षा सोडवायची आपल्याला। तुम टायपिंग परीक्षेवर क्लिक करा आणि इथून नेक्स्ट करायचं आहे, आणि याच्यामध्ये तुम्ही काही टाईप केलं तरी चालेल। आणि त्यानंतर बघा, इथून सेव्ह करा, येस आय एमवर क्लिक करायचं आहे नंतर। आणि त्यामध्ये बघा, एंड एक्झामी नाव टाका आणि त्यानंतर कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे। त्यानंतर बघा, आपल्याला सेल्फ पाथ लर्निंग सोडवायचं आहे, तर सेल्फ पाथ लर्निंगवर क्लिक करा आणि त्यातून आपल्याला प्रोसिडवर क्लिक करायचं आहे आणि इथून स्टार्ट करा। त्यानंतर बघा, पहिला क्वेश्चन्स, एक्सेलचे एक्सटेन्शन काय आहे म्हटलेलं आहे। तर एक्सेलचे एक्सटेन्शन हे XLSX आहे। MS एक्सेलमध्ये मुळात निवडलेला फॉन्ट व फॉन्ट साईज कोणता असतो म्हटलेला आहे। तुम चालू करा, तर मुळात निवडलेला फॉन्ट जो असतो तो कॅलिब्री असते आणि साईज 11 असते बाय डिफॉल्ट। नेक्स्ट, टेक्स्ट हे सेलच्या मधोमध अलाईन करण्यासाठी तुम्हाला ऑप्शन कुठे मिळतो म्हटलेला आहे, तर होममध्ये अलाइनमेंटमध्ये आहे। नेक्स्ट, फॉर्मॅट पेंटर अप्लाय करण्याकरता दिलेल्या इमेजमधून योग्य तो ऑप्शन निवडा म्हटलेला आहे। तर फॉर्मॅट पेंटर अप्लाय करण्याकरता बघा, आपण डीमध्ये जाऊन करू शकतो, तर याचं उत्तर डी आहे। अशा प्रकारे पूर्ण आपण सोडवलेलं आहे। येसवर क्लिक करा आणि त्यानंतर गो टू होमवर क्लिक करायचं आहे। आणि नंतर आपल्याला बघा, नॉलेज चेक सोडवायचं आहे, तर नॉलेज चेकवर क्लिक करा आणि इथून स्टार्ट करायचं आहे। त्यानंतर नेक्स्ट करा। बघा, एक्सेलच्या एका विशिष्ट सेलमध्ये तुम्हाला फॉर्म्युल्याची एरर मिळत आहे, ती दुरुस्त करण्यासाठी तुम्ही काय करायला हवे म्हटलेलं आहे। तर त्यासाठी बघा, आपल्याला काय करायला पाहिजे, तर याचं उत्तर संबंधित सेलमध्ये केवळ संख्यात्मक व्हॅल्यूज एंटर करणे आहे। करन्सी बदलण्यासाठी तुम्ही कोणता पर्याय शोधाल म्हटलेला आहे, तर आपण नंबरमध्ये जाऊन करून चेक करू शकतो। अकाउंट नंबर फॉर्मॅट अंतर्गत डॉलरचे चिन्ह मध्ये बदलण्यासाठी तुम्हाला कोणता करन्सी प्रकार निवडावा लागतो म्हटलेला आहे, तर आपल्याला रुपीजचं चिन्ह घ्यायचं आहे। एक्सरसाइज प्लॅनर तयार करण्याकरता उपयोगी पडेल अशी टेम्पलेट पुढीलपैकी कोणती इमेज दर्शवते म्हटलेलं आहे, तर बघा ही आहे 4 नंबरची। MS एक्सेल व्यतिरिक्त तुम्ही डॅशवर सुद्धा एक्सरसाइज प्लॅनर तयार करू शकता म्हटलेलं आहे, तर याचं उत्तर designwizard.com आहे। तर अशा प्रकारे आपलं नॉलेज चेकसुद्धा पूर्ण झालेलं आहे आणि त्यानंतर कन्फर्म करा आणि ओके करा। त्यानंतर बघा, आपल्याला गायडेड डू इट युअर सेल्फ सोडवायचं आहे, चालू करायचं आहे इथून आणि ते नेक्स्ट करा। तर बघा, याच्यातनी 5 क्वेश्चन्स आहे, पहिला क्वेश्चन्स लावा इथे। दिलेल्या वर्कशीटमध्ये H4 to H8 सेल सिलेक्ट करा म्हटलेलं आहे। H4 पासून H8 पर्यंत सिलेक्शन करून घ्या। त्यानंतर बघा, कॅल्क्युलेशन सेल स्टाईल अप्लाय करायची आहे, तर सेल स्टाईलमध्ये जा आणि ज्यातून आपल्याला कॅल्क्युलेशन नावाची सेल स्टाईल द्यायची आहे आणि नंतर आपलं उत्तर सबमिट करा। त्यानंतर नेक्स्ट, दिलेल्या एक्सेल शीटमध्ये इव्हेंट ऑर्गनायझर्स आणि डेकोरेटर्स टेक्स्ट सिलेक्ट करा म्हटलेलं आहे। तर बघा, इथे नाव दिलेलं आहे, तर या नावाला व्यवस्थित अशा प्रकारे सिलेक्शन करा आणि त्याला बोल्ड करण्यासाठी या पद्धतीचा वापर करा म्हटलेला आहे, तर इथून त्याला बोल्ड करा आणि नंतर आपलं उत्तर सबमिट करायचं आहे। त्यानंतरचा क्वेश्चन्स पहा, दिलेल्या वर्कशीटमध्ये प्रोजेक्ट स्टेटस शीट टेक्स्ट सिलेक्ट करा म्हटलेला आहे, तर प्रोजेक्ट स्टेटस शीट आपल्याला इथून सिलेक्शन करायची आहे। त्यानंतर टेक्स्ट सिलेक्ट करा, टेक्स्ट फॉर्मॅट कॉपी करा, हा फॉर्मॅट प्रोजेक्ट कॉम्पोनेंट याला अप्लाय करायचा आहे, तर इथून फॉर्मॅट कॉपी करा आणि प्रोजेक्ट कशाला म्हटलेला आहे, कॉम्पोनेंट्स, तर बघा कुठं दिलेलं आहे, तर इथं दिलेलं आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करायचं आहे आणि नंतर आपलं उत्तर सबमिट करा। त्यानंतरचा नेक्स्ट, फॉर अकाउंटवर जायचं आहे आणि तर इथून इंग्लिश इंडिया घ्यायचं आहे, इथून रुपीजचं चिन्ह घेतलं, ओके करा आणि त्यानंतर सबमिट करायचं आहे। त्यानंतर
डॉक्युमेंट PDFमध्ये एक्सपोर्ट करण्यासाठी याचा वापर करा म्हटलेला आहे, तर फाईलमध्ये जायचं आहे, एक्सपोर्टवर क्लिक करा आणि इथून PDFवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे बघा त्याला पब्लिश करायचं आहे इथून. तर हे PDFमध्ये कन्वर्ट झालेलं आहे आणि नंतर आपलं उत्तर सबमिट करा. तर अशा प्रकारे आपलं डू इट युअर सेल्फ पूर्ण झालेलं आहे. त्यामध्ये एंड एक्झामी नाव टाका, कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर बघा प्रोसेस फोलिओ सोडवायचा आपल्याला. प्रोसेस फोलिओ 1 मिनिटाचा टायमिंग आहे, पूर्ण करून घ्या. त्यानंतर सिम्युलेशनचे क्वेश्चन सोडवायचे आहे, इथून स्टार्ट करा आणि इथून नेक्स्ट करा. पहिला क्वेश्चन बघा सिम्युलेशनचा अलाइनमेंट महत्त्वाचे आहे, कारण ही आपल्याला सुरुवातीचं एक दृढ मुद्द्याचा आरोप ठरवून देते, म्हणजेच फिटनेस ट्रेनिंग प्रोग्राम टेक्स्टवर सेंटर अलाइनमेंट लागू करा म्हटलेलं आहे. तर बघा इथून सेंटर अलाइनमेंट इथून द्यायचे आहे आणि नंतर आपलं उत्तर सेव्ह करा. नेक्स्ट फॉर्मॅट पेंटर आपल्याला जलदसारखे फॉर्मॅटिंग, उदाहरणार्थ रंग, डिझाईन, फॉर्म स्टाईल आणि आकार किंवा बॉर्डर स्टाईल अनेक टेक्स्ट किंवा ग्राफिक्समध्ये लागू करण्यासाठी सुविधा देतो. आता वॉर्मअप टेबलची फॉर्मॅट कॉपी करा आणि ती फॉर्मॅट पेंटरवर स्टेजच्या टेबलमध्ये पेस्ट करा म्हटलेलं आहे. तर बघा इथून फॉर्मॅट पेंटर घ्यायचा आहे आणि स्टेजवर जाऊन क्लिक करायचं आहे आणि नंतर सेव्ह करा. त्यानंतर तुम्ही एका वेळी पूर्ण किंवा भागवाने वर्कशीट आणि वर्कबुक प्रिंट करू शकता. त्यामुळे दिलेल्या शीटला एक्सरसाइज प्लॅनर म्हणून प्रिंट करा म्हटलेलं आहे. तर प्रिंट करण्यासाठी बघा फाईल टॅबमध्ये जायचं आहे आणि इथून प्रिंटवर क्लिक करा आणि त्यानंतर त्या प्रिंटवर क्लिक करायचं आहे आणि नंतर सेव्ह करा. त्यानंतर नेक्स्ट सुरुवाती आणि नियमितपणे सेव्ह करण्यासाठी आपल्याला लक्षात घेता यायचं आहे की आपण कुठल्या वर्कशीटला सेव्ह करत आहात, जेथे आपण नंतर ते सोडवू शकता. म्हणजे आता डेस्कटॉपवर हे एक्सरसाइज प्लॅनर म्हणून सेव्ह करा म्हटलेलं आहे. तर डेस्कटॉपवर सेव्ह करण्यासाठी फाईल टॅबमध्ये जा, सेव्ह ॲज ऑप्शन्स वापरायचं आहे. त्यानंतर डेस्कटॉपवर क्लिक करा, याला नाव द्यायचं आहे आणि इथून सेव्ह करा आणि त्यानंतर याला सेव्ह करायचं आहे इथून. तर अशा प्रकारे शेवटचा क्वेश्चन आपला सोडवायचा आहे. टेक्स्ट दॅट इन्फॉर्म प्रोव्हाइड फॅक्ट अबाउट सम टॉपिक दॅट द रायटर बिलीव इन इम्पॉर्टंट अँड नेसेसरी फॉर द रीडर टू अंडरस्टँड, सो एंटर द टेक्स्ट ॲज अनिलियम इन फ्रंट ऑफ नेम ऑफ द क्लायंट. क्लायंटच्या पुढं आपल्याला नाव टाईप करायचं आहे त्याचं. आणि त्यानंतर येस आय एमवर क्लिक करा आणि त्यानंतर याच्यामध्ये एंड एक्झाम ही नाव टाकायचं आहे आणि कन्फर्म करा. त्यानंतर ओके करायचं आहे आणि शेवटी बघा आपल्याला सेशन कम्प्लिशन टेस्ट सोडवायचा आहे इथून. नेक्स्ट करा. पहिला क्वेश्चन बघा फंक्शन्स कीज काही विशिष्ट कार्य करण्यासाठी सोपे पर्याय शॉर्टकट देतात म्हटलेलं आहे, तर बरोबर आहे. डॅशडॅश हा कम्प्युटरकडून वापरला जाणारा कोणताही डाटा किंवा सूचना होय म्हटलेला आहे. तर याचं उत्तर बघा इनपुट आहे. कीबोर्डवरील अशी की, उदाहरण कॅप्सलॉक, जी एखादे विशिष्ट फीचर चालूही करते आणि बंदही करते, तिला डॅशडॅश की म्हणतात म्हटलेलं आहे. तर तिला टॉगल की म्हटले जाते. कीबोर्डवरील कीज ज्यांच्यावर बाणाचे चिन्ह असते त्यांना नेव्हिगेशन कीज म्हटले जाते. तर अशा प्रकारे आपलं सर्व सेशन 28 सोडवणं पूर्ण झालेलं आहे. त्यामध्ये एंड एक्झाम ही नाव टाका आणि त्यानंतर कन्फर्म करायचं आहे, ओके करा. तर भेटू का नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय.